अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। बीरवाडी काळीज येथील 35 वर्षीय इसमाचा एका 4 मजली इमारतीवरून पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे। पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काळीज येथील महेंद्र मधुकर महामुनकर यांच्या मालकीचं साई स्वरूप कॉम्प्लेक्स इथं भाड्यानं राहणारा मयत राजेश अफर सिंग यादव याचा दारूच्या नशेमध्ये 4थ्या मजल्यावरून तोल गेल्यानं राजेश खाली कोसळला। यामध्ये राजेशाचा जागीच मृत्यू झालाय, तर मृतदेह प्राथमिक आरोग्य केंद्र बीरवाडी इथं शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आलाय। घटनास्थळी महाड MIDC पोलीस दाखल झाले असून या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली। या संपूर्ण घटनेचा अधिक तपास महाड MIDC पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर येडवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक विजय काळंगीर हे करीत आहेत। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला। लॉग इन करा www.kokansatlive.com वर।